आपण मालवणी बंगो करतलो। नमस्कार मंडळी, सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनलवर मी आशिष नाटळकर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो। तर मी पण आहे हे पण असा रिमॉर सॉलिस सूरज खरात तो स्पेशल गेस्ट म्हणून आमच्याकडे इलेलो असा। तर मंडळी आज आमच्याकडे वाडवाळ असा, मागे तुम्ही ब्राह्मण देवाची व्हिडिओ बघितलास, त्याचबरोबर तुम्ही आमच्या ठिकाणदाराचा गाराणा वगैरे त्यांची आम्ही सगळी पूजा केलेली होती ती पण तुम्ही बघितलास। आणि आता आपण जे व्हिडिओ बनवतलो होती मालवणी बंगो म्हणजे गावठी कोंबड्याचो रस्सो, आणि तो पण मालवणी पद्धतीचा, आणि तो पण ह्या पूर्ण जंगलात अक्षरशः मस्त एक अशी मजा येते। ह्यो व्हिडिओ अगदी मिस करू नको आणि ह्यो व्हिडिओ पूर्ण बघा। अगदी माझ्या मनातला बोललास। अरे मनातलं बोलू की ओळखू की शिकलंय शेवटी भाव ना तू मनात तुका खास घेऊन येईल इकडे। आमच्या पण राख नसतेली असं म्हणतात की 7 किलोमीटरवरती भाषा बदलता, तशी 7 किलोमीटरवरती प्रथा पण बदलता। आपण ह्यांच्याकडे पण जातालो, ह्यांच्या वाडवळात पण जातालो, ती पण व्हिडिओ नक्की बघा। तर आता इकडे प्रशांत कांदो कापता बारीक, आणि या ठिकाणी आम्ही आढळून आणलेलो असा घराकडनं, आणि इकडे आपला चिकन बारीक होता गावठी कोंबड्याचा। त्याच्यानंतर इकडे आम्ही घराकडनंच वाटप करून आणलेला, याच्यात एक टाकलेला ना खोबरा वगैरे भाजून। त्याच्यानंतर इकडे भाजको मसालो वगैरे, लाल मसालो, चिकन मसालो असा, मीठ असा, त्याच्यानंतर आला लसूण पेस्ट, आणि नंतर इकडे कांदो चिरलेला थोडंसं, आणि ह्या खोबरा असा। तर या खोबरा वगैरे हयच चिरलेला, फक्त थोडासा वाटप लागतला तर आपण तिकडे घराकडसून आणलेला करून। आणि इकडे अजून पण आमची माणसं येतात तर त्यांना आम्ही हाक मारतो। ही पूर्ण आपल्या गावची पद्धत असा, सगळ्यांका कुकारो घालणे, ते पण तकडनं आमका रिप्लाय देतात। आता मोबाईल झाले तरी पण काय काय ठिकाणी नेटवर्क नसतात, तर त्या ठिकाणी आपण आपला मालवणी माणूस कुकारो घालूनच साथ घालता। सगळे कोले चाळवले आहेत। तर मंडळी इकडे आता आशिष तिथे तामान लावतो आपण। तामान कशासाठी लावतो? भांडा करपू नये म्हणून, भांडा करपू नये म्हणून ते एक प्रोसेस असते। म्हणजे भांड कसं होतं, चुलीवरती काळं होतं, तर हे जर तुम्ही धुवून काढलं तर भांड काळं नाही होत। ही एक वेगळी पद्धत आहे कोकणात, जे सगळीकडे करतात। मोठी मोठी पातेलं असली ना की त्यांना करतात। पण मंडळी जसं म्हणतात की जसं मगाशी पिंट्या म्हणाला 7 किलोमीटर नंतर भाषा बदलते, तशी प्रथा पण बदलतात। आमच्याकडे माती न लावतात, आमच्याकडे राख लावतात। राख लावतात आमच्याकडे, आणि हाताने नाही किशनी लावतात। असं विषय आमका हात घालू का आवडतं? नाही असं विषय नाही। आम्ही त्या मुळापर्यंत प्रत्येक गोष्ट माती लावल्यावर जास्त जळत नाही, हो जास्त म्हणजे आग लागत नाही, काळा होतो तो। अच्छा ओके गावठी नाही सुटत ना गावठी। तर इकडे मंडळी मस्तपैकी पातेलं गरम करून घेतलंय, म्हणजे होत आहे आता। आणि इकडे आशिष आपले शेफ आहेत। होय शिजला झाला, वाडी दाखवतो। आपण आता पहिल्यांदा तेल टाकतो। येस, जरा हे येऊन जात रे तेलाची करा। येस, थोडासा तेल शिल्लक ठेवतोय। परतूचा सांगणे माका सांगा। होय, मी परतू मम्मी मदत खूप करते। आणि या साईडला मंडई आता आपण कांदा टाकून घेणार आहे। सावकाश टाक, अंगावर यायचो लांबसूनच टाकतोय। प्रशांत सांगा माका काय चुकला तर। आणि अजून कांदा टाकणार आहे आपण। ह्यावी पिंटेज किचन आहे मंडई, ह्यावी अभिज किचन, सॉरी आशिष किचन। काय ते आपले घ्या होऊया पाना आमचा गावठी भांचारा इकडे ऍडजस्ट करतो आशिष। मंडई पातेला जरा वाकड लागलेला, ह्याच्यासाठी केलं जास्त। ओके वचनी होतला इंजिनियर असे शेवटी। होय, आता लेवल 2 बाकी राहिलेली आमची फक्त। इकडे मस्तपैकी आशिष कांदा परतून घेतोय। ह्या पण खोबरा त्याच्यासाठी ठेवलेला नाही, आपण भाजून घेऊ का व्हायच्यात ना, नाहीतर नंतर टाकूया पाणी करून देतात, शेवटला वरती टाकूया। बरोबर आदल्या त्याची लाकडा आणले आशिष मी लय पिंटो पिंटो इले ये अरे ऐक तरी काय म्हणते त्या
कांदो करपान टाकतात तर आपण कर मरे काहीतरी वरती टाकतो तो कांदा करपान अरे पण कसा आता माहिती आहे सर तेवढं आमका येईल नाही आता ती पण रेसिपी करणार नाही माझ्याशी कर मरे थोडासा कर वतला सगळा वतला झालेलं म्हणजे अशी मातीवरची चव असताना सॉलिड रसो पण मस्त झालेलो पण ना ही जी अकडची रशाची चव आहे ना ती काही नाही पहिले ना इकडे आपण जेव्हा असं रानात हे करतो ना तेव्हा प्रमाण बिमान काय बघायचं नाही ज्या काय अवेलेबल असत ना त्या सरळ टाकायचा एकदम मस्त होता. आता काय टाकतं आता अजून कांदो जरा तो भाजा खोया लालसर होऊ दे लालसर होते जरा ओके नाही तर तो कांद्याचा वास येतो मसाला पण सगळं टाकून दे होयतो मसाला टाकते गरम मसाला सगळं टाकते आणि मंडई त्या साईडला म्हणजे सुवर्ण कोकणचे मालक जेवण करत आपलं प्रिपरेशन करतात आणि ह्या साईडला आदित्य तिथे कटिंग करतोय आणि इकडे दादा पण आहेत संतोष दादा पण आहेत. हाय बोला काका हाय हाय नमस्ते मग आदित्य आज काय चिकन आज तुझं पण हाय तू पण हाय तू पण हाय ते चिकन पण हाय सगळाच हाय सगळंच हाय ओके आणि ह्यो करता चिकन फ्राय कोण तू आदलो चिकन मागायला काय आदलो सांगतात काय चिकन फ्राय नाही तर मंडई आता आपला कांदा लालसर झालेला आहे आणि इकडे आता आपण आलं लसूण पेस्ट टाकणार आहे. आणि आता मस्त ते एकजीव करून घ्यायचं. दोन्ही पॅकेट टाकतो 2 पॅकेट आणलेली सगळं टाकून घ्यायचं एकदाच आणि ते मस्तपैकी परत एकदा परतून घ्यायचं. म्हणजे लांब रवायचं जरा कारण तो बघा डोळ्यात जातं त्याच्या आणि इकडे आता प्रशांतनी कढीपत्ता आणलाय तो कढीपत्ता पण टाकायचा. एक वेगळी चव आणि कोकणातल्या जेवणात असतंच कढीपत्ता नेहमी. आणि आता हे दे मसाले दे गरम मसाला आणि तिकडे आता आपण गरम मसाला आणलाय या साईडला गरम मसाला आणि चिकन मसाला आणि मंडई आता तिथे आपण गरम मसाला आणलाय आणि चिकन मसाला पण आणलाय. माका वाटता आज तुझ्या व्हिडिओचं तुझ्या व्लॉगमध्ये मीच सगळं कॉमेंट्री करतोय. आणि तिकडे तर मस्तपैकी आपण गरम मसाला टाकून घेतलाय. एक मिनिट जरा उतरते आता चढतो मसाला पाण्याचा झाला आता बोलते सगळं परत या डबल या जेमतेम एक चमचा टाक ना बस झालं ना बस झालं कारण तो ह्या ना आणखीन परत आपला काय मंडई हा तुम्हाला प्रश्न पडला असेल की चुलीवरून इथे शेजारी का आणलं तर चूल जास्त लागत होती खाली म्हणून परत आम्ही मस्तपैकी शेजारी हळद वगैरे टाकून घेतलंय आणि परत चूल आणि परत ते भांडं चुलीवरती चढवणार. गावठी बांधशाला झणझणीत होताला काय ता पान काढता हे दे आता वाटापात चिकन आमल्या आणि होतं ह्या अमोल याचं ह्या काढ खोबऱ्याचं पाणी काढ. आता मंडई मस्तपैकी आपण त्या फोडणीत हे एवढं सगळं चिकन दिसतं ते टाकणार आहे. आणि तिकडे आशिषनी मस्तपैकी सेटिंग लावून घेतली त्याची त्या फोडणीची बरोबर. आणि इकडे आता आपण सगळं जे चिकन घेतलेलं मगाशी म्हटल्याप्रमाणे टाकणार आहे आपण त्या भांड्यात. जबरदस्त आणि ते मस्तपैकी त्या फोडणीमध्ये आपण परतून घ्यायचं आहे. आपण म्हणजे अशीच करतो सगळा. मंडई जो कलर आणि वास जो सुटलो त्या कलरवरनच तुमका कळत असतला. जास्त वेळ न घेता जेवूची वाट बघूची आता कधी वाढता काय माहिती. आणि इकडे सगळी टीम आहे
बघतात आम्हाला पण इलो हा. बघ जबरदस्त. थोडंसं पाणी टाकूया ना, नाही तर खाली लागताला. जास्त नको टाकू असे टाक ना बस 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 हा? नको नको टेन्शन नाही, बस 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 कारण की थोडी पाण्यात मुरते रे, सुटते. हो इकडे आपण खोबरा घेतला. ओके. खोबऱ्यात आपण जरासं पाणी टाकून ना त्याच्यात चांगलं पाणी त्याचं काढून घेतलं. लाकडाला एक लाकूड ए, तू जमतं यार चांगलं हे. कधी करतं कधी प्रॅक्टिस. कसं असतं जेवणात मजा येते. आवड जेवण करू रसो बिसो आणि चिकनचे आयटम करू तर जामच मजा. हो नाही तर बघलंय ते 14 बिवलावरचं काय करत असता. भारीच होता. काय नाही आता तो अंडे हे कर, हे आधी पहिलं पिळून टाकते त्याच्यात. ते मस्तपैकी आता शिजलेलं आहे. तुम्ही बघताय वाफ वगैरे आलेली आहे. काय वास आलाय जबरदस्त. भारी तोंडाला तर पाणी सुटलंय यार. मी घेऊ ठरवलं. आणि ते मगाशी आपण जे खोबरं घेतलेलं त्यातला रस काढून त्या चिकनवरती आपण असं मस्तपैकी सोडायचं आहे. तू खोबरा कशाक नाही टाकत. खोबरा नंतर वरणा गार्निशिंग साठी. गॅर्निशिंग गॅर्निशिंग बाहेरच्या देशातलं शेफ हा. चिकन शिकलं मात्र ते रामानेकडे. जरा ना असं आपल्या एक नारळाच्या असा जो फ्लेवर येतो बघा एका. भारी लागतो चिकन. एक नंबर. असं नाही ते नाही पुरं टाकत पीठ चांगलं. आता इथे मस्तपैकी खोबऱ्याचा रस टाकून घेतलाय मंडई. आणि त्याच्यात आता आपण परत वाटप टाकणार आहे. वाटप सांडला आशिष. आपला मालवणी वाटाप. पाणी गावठी कोंबड्याचं रस्सो कशाक म्हणतात माहिती आहे. पाणी जास्त कशाक होता कारण मालवणी माणसं आम्ही ना एक खोबऱ्याचं तुकडं पण आम्ही सोडत नाही. सगळा असतात ना हे पाणी घालतं याच्यात का सगळा असा ना धुवून घेतो. म्हणून ॲक्च्युली तो रस्सो होता. मालवणी पद्धत. पाणी आता पाणी द्या. आता आणतं पाणी. ह्या ना तुका तर कोणते डबे बिबे असले तर घ्या पाणी येतं काय पाणी. तो टोप घे, तो अशी तो टोप दे टोप दे बार. आणि इकडे चवीनुसार मंडई मीठ टाकायचं. बघताय लाल भडक झालंय मस्तपैकी मालवणी चिकन. बोंगो बोंगो बंगो सॉरी. आधी पहिलं आपण थोडंसं टाकतो मीठ. नंतर व्हाय तर घेते ताटावर. घेते ताटावर. तर कसा कधीतरी आम्ही चिकन रस्सो बनवतो. हो ओके हे तर किती वेळ ठेवायचं. आता साधारण 15-20 मिनिटं ठेवूया. ओके उकळी की झाला. ओके फायनली रस्सो रेडी झाला. आता आपण गार्निशिंगला खोबरा टाकतो. ओके हो आग करूया. तर एक उकळी उकळी लागेचो. आता मी चव बघतोय. चव बघता अशा प्रकारे इथे आशिष मंडळी. वाव मस्त रस्सो बंग्याचं एकदम पूर्ण फ्लेवर आहे. तर मंडळी आता मस्तपैकी जी मोठी मंडई होती ती जेवून झाली आहे. आता आपली जी गँग आहे पोरांची ती तर बसणार आहे. जावाच बस आता मी उशीर आहे तुला संध्याकाळपर्यंत. मस्तपैकी मजा करूया. आणि आता बाकी काय आता व्हिडिओ सगळं आता बंद. आधी पहिली आम्ही पोटाची पूजा करतो. इकडे आम्ही सगळं मध्ये रस्सो घेतलेला असा आणि आम्हीच घेतो सगळा वाढून. दोघांनी पान घेतल्याने. आणि ही स्पेशल कर्टी कर्टीत रस्सो घाल रे. हां कर्टीत रस्सो घाल. ही जी मजा आहे ना मंडळी ती तुमका खंय गावाचीच नाही. कर्टीत रस्सो पिवची.
5 स्टार हॉटेलच्या जेवणाक पण ही अशी चव नसता. अरे होत मरे हा मी पण घेते आहे. घे घे तर मंडळी घे तू पण मस्तपैकी करते रस घे जोक बसले आहे आम्ही. घाल अजून घाल. ह्याच्यात जरा रस्सो टाके बघा, ही एक वेगळी पद्धत. वेगळी पद्धत आहे. बॉसने टाकली तर आता आपण पितळावर असो. स्टेबल ठेवते. वाव एक नंबर. इकडे पण शूट चालू हा. सोमडीत शूटिंग चालू आहे. सोमडीत पिंटो बसलो जोक. बॉस गेले आमचे. बॉस गेले. तर मंडळी आमचो हे व्हिडिओ तुमका कसो वाटलो आमका नक्की कळवा. त्याचबरोबर आमचं सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि ह्याचा पण चॅनल सबस्क्राईब करा आणि माझ्या चॅनलवरची व्हिडिओ बघा.